Hello students, welcome in the biology lecture. So last time we discussed about the nematophore. These nematophore are very important for the respiration in the mangrove type of plant. These mangrove type of plant develop the nematophores. That nematophores are positively phototropic, negatively geotropic and negatively hydrotropic. They are grow upward. That nematophore consists of small pores for the opening and that pores called as lenticels. These lenticels absorb the oxygen from the atmosphere and provide to the root system of that mangrove plant. These mangrove plants are called as the halophytes. Which are the halophytes? Which are called as the halophytes? The plants are present in the marshy places, saline water places, damp places, salty lakes, that type of plants called as halophytes. And that halophyte consists of a special type of root system called as nematophores. These nematophores are also called as the respiratory root or breathing root. Why they are called as the breathing root? Because they take part in the process of respiration. That's why they are called as the breathing root or respiratory root, because they absorb the oxygen. Due to the water log, due to the soil log, there is no sufficient oxygen for that mangrove plant. So for taking the oxygen, these roots come upward and absorb the oxygen from the atmosphere and provide to the that root system of mangrove plant. And due to the oxygen, the absorption of minerals is increases, and due to this the growth of plant become very good. Okay, so this is about the nematophore. This is about the taproot modification, the modification of taproot. Now today we going to discuss about the modification of adventitious root. We know very well the adventitious roots are also called as fibrous root. Why they are called as fibrous root? Because they looks like the fibers. So in the first lecture we discuss about the modification of taproot. Now today we going to discuss about the modifications of adventitious root. So look at here. So today's topic is modification of adventitious root. Adventitious root, or they are also called as fibrous root. One and same thing, adventitious root or fibrous root. So which are the modifications of adventitious root? The modification of taproot. There are two types of modification of taproot, for food storage and for respiration. These are the modifications of taproot. Then which are the modifications of adventitious root? So look at this. There are three main modifications of adventitious root. First one is for storage, for food storage. Second one is for mechanical support, and third one is for the doing special type of function. So these are the three main types of modification of adventitious root. So out of that three modification, today we going to discuss about the first modification of adventitious root, and that is for storage. For storage. For storage means for storage of food material. Like the taproot, this adventitious root also stored the food material, and due to the storage of food material, they become the solen. They look like the solen. But one difference between the taproot, modification of taproot and modification of adventitious root, is that there is a no definite shape in the modification of adventitious root. We see lastly in last lecture, the modification of taproot have a special type of shape, like a cone, fusiform and napiform. These are the three types of modification of taproot according to the shape. But here in the adventitious root, these roots have no definite shape. Okay, so we going to discuss about the first topic, or the first modification of adventitious root, is for the food storage. Look at this. The adventitious root, the adventitious root or fibrous root, or fibrous root, are solen due to storage of food material. Due to storage of food material.
So look at here, like a tap root, these adventitious root or fibrous roots are also swollen. Why they are swollen? Because in that root there is a storage of food material. But the one difference between the tap root and adventitious root, they have, means this adventitious root have, they have no definite shape. No definite shape. This is the difference between tap root and adventitious root. This is the difference between the modification of tap root and modification of adventitious root. Okay? तर बघा आता आपण आपल्याला या टॉपिक मध्ये नेमकं काय पाहायचं आहे. जसं आपण टॅप रूट सिस्टीम मध्ये पाहिलं होतं की फॉर फूड स्टोरेज, अन्न साठवण्यासाठी मॉडिफिकेशन झालेलं आहे. कोणतं कोनिकल रूट, फ्युजीफॉर्म रूट, नॅपीफॉर्म रूट. त्याचप्रकारे या ॲडव्हान्टेशियस रूटमध्ये सुद्धा फॉर स्टोरेज ऑफ फूड मटेरियलसाठी मॉडिफिकेशन झालेलं आहे. पण यामध्ये फरक काय आहे? दे हॅव नो डेफिनेट शेप, त्यांना असा निश्चित आकार नसतो. द ॲडव्हान्टेशियस रूट ऑर फायबरस रूट्स आर सोलन ड्यू टू स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. काही काही ॲडव्हान्टेशियस रूट सोलन असतात का? कारण की त्यांच्यामध्ये फूड मटेरियल स्टोअर असते. पण टॅप रूटमध्ये आणि ॲडव्हान्टेशियस रूटमध्ये फरक हा आहे की टॅप रूटला एक स्पेसिफिक आकार होता, याला स्पेसिफिक आकार नाही आहे. दे हॅव नो डेफिनेट शेप. देन विच आर दी क्लासिफिकेशन? बघा आता आपल्याला मेन पॉईंट पाहायचा, तो म्हणजे क्लासिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट. क्लासिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर स्टोरेज, फूड स्टोअर करण्यासाठी यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचं क्लासिफिकेशन झालेलं आहे. बघा आता हा आपला पॉईंट आहे आजचा. यामध्ये आपल्याला चार टाईपचे पाहायचे आहेत ॲडव्हान्टेशियस रूट, की जे रूट काय करतात, फूड स्टोरेज करतात. बघा आता वन बाय वन एक एक आपल्याला पाहायचं आहे. तर आपण या चार बॉक्समध्ये आपण सायमल्टेनियसली विथ डायग्राम पाहणार आहे. बघा आता पहिला जो टाईप राहील त्या पहिल्या टाईपचं नाव आहे सिम्पल ट्युबरस रूट. हा झाला पहिला टाईप, कोणाचा? ॲडव्हान्टेशियस रूटचा, की जो फूड स्टोअर करते. ओके, त्यानंतर दुसरा टाईप जो आहे तो आहे फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. हा झाला दुसरा टाईप. आता तिसरा टाईप पाहायचा आपल्याला, तो म्हणजे मोनेलिफॉर्म रूट. आणि चौथा टाईप जो आहे तो आहे नोडुलोज रूट. बघा आता कसा आहे तर. कोणते? सिंपल ट्युबरस रूट, फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट, त्यानंतर मोनेलिफॉर्म रूट ऑर दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज बिडेड रूट, पाहूया आपण नंतर. आणि चौथा जो टाईप आहे, थोडा आपण याच्यामध्ये स्पेस वाढवण्याचा प्रयत्न करू, कारण की थोडा कमी झाला असं वाटू राहिलं. मोनेलिफॉर्म रूट आणि चौथा कोणता आहे नोडुलोज रूट. बघा आता चारही तुम्हाला सायमल्टेनियसली मी सांगणार आहे. चारही रूट आहेत. हे रूट कशासाठी झालेलं आहे मॉडिफिकेशन? दीज आर द मॉडिफिकेशन ऑफ रूट फॉर फूड स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. अँड ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल दीज रूट्स आर सोलन. हे रूट्स कसे असतात तर सोलन असतात. बघूया आपण आता वन बाय वन आपला हा पूर्ण फॉर्मॅट तयार केला मी आता तुम्हाला. चारही रूट मी सायमल्टेनियसली तुम्हाला विथ डायग्राम आज एक्सप्लेन करून सांगणार आहे. बघा आता आपल्यासमोर क्लासिफिकेशनचं हेडिंग आलेलं आहे.
आपला हेडिंग काय आहे, क्लासिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर स्टोरेज. अन्न साठवण्यासाठी ॲडव्हान्टेशियस रूट किंवा फायबरस रूटचे किती टाईप आहेत, चार टाईप आहेत. एक म्हणजे सिम्पल ट्युबरस रूट, दुसरं म्हणजे फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट, तिसरं म्हणजे मोनेलिफॉर्म रूट आणि चौथं म्हणजे नोडुलस रूट. ओके, सो लेट अस वी डिस्कस वन बाय वन. सो सिम्पल ट्युबरस रूट, त्याची आधी आपण डायग्राम पाहू. सिम्पल ट्युबरस रूट म्हणजे काय, जे आपण रताळ म्हणतो मराठी भाषेमध्ये, तर त्याची डायग्राम आहे ही. दिस इज द सिम्पल ट्युबरस रूट. ओके, कोणतं झालं हे बघा. आता आपण डायग्रामला नाव देऊ, कोणतं रूट आहे हे, सिम्पल सिम्पल ट्युबरस रूट. सिम्पल ट्युबरस रूट ही झाली आपली पहिली डायग्राम, कशाची, रताळाची. तर बघा, याला हे असे सेकंडरी रूट्स असतात. आपल्याला माहितच आहे की आपण रताळ जनरली काय करतो, महाशिवरात्री आणि आषाढी एकादशीला काय करतो, आपण या रताळाचा आपण दणका देत असतो ठेवून, नाही का. तर जे आहे आपण रताळ आपण यूज केव्हा करतो, तर जनरली आपण महाशिवरात्री आणि मोठी एकादशी, जे आपण म्हणतो आषाढी एकादशी, त्या आषाढी एकादशीला किंवा महाशिवरात्रीला आपण याचा उपवासाच्या वेळेस यूज करतो. तर हे काय आहे, हे सर्व आतमध्ये, याच्यामध्ये काय साठवलेलं आहे, याच्या आतमध्ये साठवलेलं आहे फूड मटेरियल. प्रत्येक रूट जे आहे त्या रूटच्या आतमध्ये काय साठवलं राहिलं, आता चारही टाईपमध्ये, तर याच्यामध्ये काय साठवलेलं आहे, तर फूड साठवलेलं आहे, फूड स्टोअर्स केलेलं आहे, म्हणजे फूड मटेरियल स्टोअर केलेलं आहे. ठीक आहे, तर पाहूया आपण आता एक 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 पॉईंट याचा. पहिला पॉईंट बघा आता काय आहे, तर दीज रूट्स आर सोलन ड्यू टू, कशामुळे सोलन असतात, कशामुळे फुगीर असतात, ड्यू टू स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. दे हॅव नो डेफिनेट शेप, त्यांना डेफिनेट शेप हा नसतो, निश्चित आकार त्या रूटला नसतो. दे हॅव नो डेफिनेट शेप. पहिला पॉईंट सिम्पल ट्युबरस रूटचा आणि फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूटचा हा सेम राहणार आहे, कसा ते आपण वन बाय वन पाहणारच आहे. बघा काय म्हटलं, दीज रूट्स आर सोलन. बघा तुम्ही, रताळ कसं असते, असं फुगीर असते. का फुगीर असते, बघा रताळ जे आहे हे रूटचं मॉडिफिकेशन आहे. मग जे रताळ आहे त्या आपण ज्याला स्वीट पोटॅटो म्हणतो, तर तो कसा आहे, फुगीर आहे. दीज रूट्स आर सोलन ड्यू टू, कशामुळे, ड्यू टू स्टोरेज ऑफ फूड मटेरियल, बट दे हॅव नो डेफिनेट शेप. गाजरासारखा त्याला निश्चित आकार कधीच नसते. गाजर बरोबर असं कोणासारखं असते, आणि तुम्ही जर रताळ जर खरेदी कराल, जर गेले समजा मार्केटमध्ये, भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये, तर कोणतं हेकोळण मेकोळण कसेचे कसेच रताळ असतात, बिकॉज त्यांच्यामध्ये त्यांची काही चूक नाही आहे, बिकॉज दे हॅव नो डेफिनेट शेप, अँड दॅट इज द मॉडिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट. दुसरा पॉईंट पाहू आपण याच्यामधला, दे आर अरायझेस फ्रॉम, आता कुठून निघतात हे, दे आर अरायझेस फ्रॉम किंवा दे आर अरायझेस सिंगली. सिंगली म्हणजे एकच निघतात. दे आर अरायझेस सिंगली फ्रॉम नोड ऑफ स्टेम, फ्रॉम नोड ऑफ स्टेम एकच निघते. बघा अशी पूर्ण स्टेम असते, आणि स्टेमला आपल्याला माहीत आहे की नोड्स आणि इंटर नोड्स असतात. सो दे आर अरायझेस सिंगली, एका नोडपासून एकच रूट निघते. सो दे आर अरायझेस सिंगली फ्रॉम द नोड ऑफ स्टेम. देन विच इज द एक्झाम्पल ऑफ दिस रूट, सिंपल ट्युबरस रूट, स्वीट पोटॅटो. स्वीट पोटॅटो इट्स अ एक्झाम्पल ऑफ सिंपल ट्युबरस रूट. अँड व्हॉट इज द बॉटनिकल नेम ऑफ स्वीट पोटॅटो, आयपोमिया बटाटा. आयपोमिया बटाटा इज द बॉटनिकल नेम ऑफ स्वीट पोटॅटो. स्वीट पोटॅटो, स्वीट पोटॅटो म्हणजे काय, मिठा आलू. स्वीट म्हणजे मिठा, पोटॅटो म्हणजे आलू. याला मिठा आलू पण म्हणतात हिंदीमध्ये. साखरकंद याला मराठीमध्ये म्हणतात, किंवा रताळ पण म्हणतात. रताळ किंवा साखरकंद. साखरकंद का, कारण की हे कंदमूळ आहे आणि गोड आहे,
म्हणून त्याला म्हणतात साखर कंद. मीठा आलू हे कशामध्ये म्हणतात? हिंदीमध्ये. स्वीट पोटॅटो हे कशामध्ये म्हणतात? इंग्लिशमध्ये. आणि जे त्याचं युनिव्हर्सल नेम आहे त्याला म्हणतो आपण बॉटनिकल नेम. द बॉटनिकल नेम ऑफ स्वीट पोटॅटो इज आयपोमिया बटाटा. मी बॉटनिकल नेमच्या वेळेस तुम्हाला एक रूल सांगितला होता की पहिल्या शब्दाचं जे आहे सुरुवात हे कॅपिटल लेटरनी होते आणि दुसऱ्याची सुरुवात स्मॉल लेटरनी होते. हे मी तुम्हाला नंतर चॅप्टर जेव्हा येईल तेव्हा मी शिकवणारच. पण या ब्रॅकेटमध्ये जे लिहिलेलं आहे ते कोणतं नेम आहे? आपलं बॉटनिकल नेम. सो धिस इज द फर्स्ट टाईप ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर स्टोरेज. फूड स्टोअर करण्याचा हा ॲडव्हान्टेशियस रूटचा पहिला टाईप, तो म्हणजे सिम्पल ट्युबरस रूट. नाव मुविंग टुवर्ड द फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. बघा आता ही स्टेम आहे, या स्टेमचा हा बेस आहे आणि या बेसपासून हे असे इरेग्युलर रूट्स निघतात. इरेग्युलर म्हणजे काय? की ज्यांना निश्चित आकार नाही आहे, डेफिनेट शेप नाही आहे, त्यांना म्हणतो आपण इरेग्युलर रूट्स. इरेग्युलर साईजचे रूट्स असतात, अशा प्रकारे निघतात. बघा हे आपण असे हे रूट्स काढले आणि कुठून निघाले हे? तर या स्टेमचा जो बेस आहे, दे आर अराइजेस फ्रॉम द बेस ऑफ स्टेम नॉट फ्रॉम द नोड ऑफ स्टेम. पहिले जे रूट आहेत ते कोणापासून निघाले? त्या नोडपासून निघाले. आता हे कोणापासून निघाले? त्या बेसपासून. मग हे बारीक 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 त्याचे कोणते रूट्स आहेत? हे दीज आर ऑल दीज सेकंडरी रूट्स. हे कोणते रूट्स आहेत? त्यांचे हे सेकंडरी रूट्स. बघूया आपण यांच्याबद्दल डिस्क्रिप्शन कसं लिहायचं. तर फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. बघा आता आपण हा पूर्ण असा हा रूटचा फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूटचा असा गुच्छ काढलेला आहे. हे सर्व काय आहेत? हे दीज आर ऑल दी फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. आणि यांच्या आतमध्ये काय साठवलेलं असते? पूर्ण फूड मटेरियल साठवलेलं असते. हे जे मी शेड करून राहिलो, शेडिंग टाईप करू राहिलो तुम्ही पेन्सिलनी करायचं हे, तर हे सर्व काय आहे? यांच्यामध्ये साठवलेलं फूड मटेरियल साठवलेलं आहे. सो दिस इज द डायग्राम ऑफ फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. बघा ही डायग्राम फिगर कशाची आहे, तर फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूटची ही डायग्राम आहे. मग आता हे तर इरेग्युलर शेपचे आहेच, मग यांच्या आतमध्ये काय साठवलेलं असते? तर हे फूड मटेरियल साठवलेलं असते. यांच्यासारखंच प्रत्येक रूटच्या आतमध्ये काय साठवलेलं राहील? तर फूड मटेरियल साठवलं राहील. बघा आता यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये काय फरक आहे, की हा जो आहे दीज अराइजेस सिंगली फ्रॉम इच नोड अँड दीज आर अराइजेस इन अ क्लस्टर. क्लस्टर म्हणजे काय? गुच्छ. समजा एक गुलाबाचं फूल जर असलं तर त्याला आपण पुष्प म्हणतो, आणि 10 गुलाबाचे फुलं एकत्र जर केले तर त्याला आपण पुष्प गुच्छ म्हणतो. क्लस्टर म्हणजे काय? गुच्छ. तर इथं असं गुच्छाने निघतात ते. तर इथं कसं निघालं हे? असं सिंगली. आणि इथं कसं निघालं हे? असं गुच्छाने निघालं. तर याला म्हणतात फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. तर पहिला जो पॉईंट आहे तो पहिला पॉईंट याचा आणि याचा सेम राहील. काय आहे मग? दीज रूट्स आर सोलन ड्यू टू स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आणि यांना पण काय आहे? डेफिनेट शेप हा नसतो. दे हॅव नो डेफिनेट शेप. त्यांना निश्चित आकार नसते. मग आता या दुसऱ्या पॉईंटमध्ये नक्कीच फरक आहे. आता याच्यामध्ये आपण दुसरा पॉईंट काय लिहिला, की दे आर अराइजेस सिंगली फ्रॉम नोड ऑफ स्टेम. आता इथं कसं होईल? दे आर अराइजेस इन अ क्लस्टर फ्रॉम द बेस ऑफ स्टेम. स्टेमचा जो बेस आहे बघा, हा याच्यावरची स्टेम, या स्टेमचा हा बेस, त्या बेसपासून असे गुच्छासारखे निघतात ते. म्हणून आपल्याला तिथं लिहावं लागेल दे आर अराइजेस इन अ क्लस्टर. क्लस्टर म्हणजे काय? गुच्छ. दे आर अराइजेस इन अ क्लस्टर फ्रॉम द कशापासून? फ्रॉम द बेस ऑफ स्टेम.
नॉट फ्रॉम द नोड ऑफ स्टेम. बघा इथं आपण नोड ऑफ स्टेम लिहिलं आहे ना, फ्रॉम द नोड ऑफ स्टेम, आणि इथं कुठून निघाले, फ्रॉम द बेस ऑफ स्टेम. सो विच आर द एक्झाम्पल्स, बघा आता याचे एक्झाम्पल्स आहे ॲस्पॅरॅगस, ॲस्पॅरॅगस, आणि दुसरं एक्झाम्पल आहे दाहलिया. आता ॲस्पॅरॅगस म्हणजे काय, ॲस्पॅरॅगस म्हणजे शतावरी, आणि दाहलिया म्हणजे काय, जे डोलिया फूल ज्याला मराठी भाषेमध्ये म्हणतात त्याला म्हणतात दाहलिया. बघा ॲस्पॅरॅगस म्हणजे काय, शतावरी. या शतावरीमध्ये याचे जे रूट्स आहेत ते रूट्स कसे निघतात, असे गुच्छानं निघतात, म्हणून त्याला आपण सिम्पल ट्युबरस रूट म्हणू शकत नाही. दे आर कॉल्ड ॲज द फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट. सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सिम्पल ट्युबरस रूट अँड फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट, काय फरक आहे. सिम्पल ट्युबरस रूट्स आर अरायजेस सिंगली फ्रॉम द नोड ऑफ स्टेम, अँड दिस फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट्स आर अरायजेस क्लस्टर, अरायजेस इन अ क्लस्टर फ्रॉम द बेस ऑफ स्टेम. दे बोथ आर इरेग्युलर इन शेप, बोथ हॅव नो डेफिनेट शेप, दोघांनाही निश्चित आकार नाही आहे, दोघंही सोलन आहेत. का, कारण की त्यांच्यामध्ये फूड मटेरियल स्टोअर झालेलं असते. सो दिस इज अबाउट द सिम्पल ट्युबरस रूट, फॅसिक्युलेट ट्युबरस रूट. नाव द थर्ड टाईप ऑफ ॲडव्हान्टेजियस रूट फॉर स्टोरेज इज मोनेली फॉर्म रूट. बघा आता या मोनेली फॉर्म रूटची डायग्राम कशी आहे. तुम्ही आपल्या साधू संतांची माळ पाहिलेली आहे ना, त्या माळेप्रमाणे असतात, जस्ट लाईक द बीड. सो दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज द बीडेड रूट, त्यांना बीडेड रूट पण म्हणतात, कारण की ते माळीसारखे दिसतात. बघा आपण डायग्राम काढूनच राहिलो, आपण डायग्राम पण बरोबर त्या जी माळ असते त्या माळीसारखीच डायग्राम काढायची, बरोबर त्याच्यामध्ये असे जसे मणी असतात तशा प्रकारची डायग्राम आपल्याला काढायची आहे. बघा आता हे आपण हे पूर्ण मोनेली फॉर्म किंवा यांना म्हणतात बीडेड रूट्स, मोनेली फॉर्म किंवा बीडेड रूट्स. बीड म्हणजे काय, मनी. दे आर कॉल्ड ॲज द मोनेली फॉर्म रूट. पूर्ण काय तयार झाले, हे मोनेली फॉर्म रूट. तर कशाची डायग्राम आहे ही, मोनेली फॉर्म किंवा बीडेड रूट, मोनेली फॉर्म रूट. आणि त्यांच्यामध्ये सुद्धा काय स्टोअर असते, तर त्यांच्यामध्ये आतमध्ये काय स्टोअर असते, फूड मटेरियल हे स्टोअर असते. आतमध्ये काय झालेलं आहे यांच्या स्टोअर, फूड मटेरियल. बघा मी त्यांना सेकंडरी रूट्स वगैरे काढत नाही, बरं आपण थोडे बारीक काढलेच चालतात, पण हे जे बीडेड रूट आहे हे चांगल्या प्रकारे बीडसारखे दिसायला पाहिजे, म्हणून आपण त्याच्यामध्ये सेकंडरी रूट्स काही काढू नये. ओके, तर दीज रूट्स लुक लाईक अ बीड, म्हणजे मण्याच्या आकारासारखे दिसतात. तर मग पाहूया आपण आता पहिला पॉईंट काय आहे, तर बघा आता दीज रूट्स, आता हे रूट्स कसे असतात, दीज रूट्स आर सोलन, दीज रूट्स आर सोलन ॲट रेग्युलर इंटरवल, ॲट रेग्युलर इंटरवल. त्यानंतर दे लुक लाईक बीड, दे लुक्स लाईक बीड. बीड म्हणजे काय, मनी. तर या मण्यासारखे दिसतात ते, जे आपली माळ असते साधू संतांच्या गळ्यामध्ये, बघा बरोबर असं काही इंटरवलवरती ते माळेचे जे मणी असतात तशा प्रकारे. दीज रूट्स आर सोलन ॲट रेग्युलर इंटरवल, म्हणजे पूर्ण टोटल सोलन नसतात. रेग्युलर इंटरवल म्हणजे इथं सोलन आहे, इथं सोलन नाही, इथं सोलन आहे, इथं नाही, म्हणजे दिस इज कॉल्ड ॲज द रेग्युलर इंटरवल. दीज रूट्स आर सोलन ॲट द रेग्युलर इंटरवल अँड दे लुक्स लाईक अ बीड, मण्यासारखे ते दिसतात, जे गळ्यात मणी असतात तशा प्रकारे दिसतात. दे लुक लाईक अ बीड ऑफ नेकलेस, बीड ऑफ नेकलेस. जो नेकलेस असते गळ्यामध्ये त्या नेकलेसच्या मण्यांसारखे दिसतात. जसं की तुम्ही पाहता
आपली जे सौभाग्यवती स्त्री जी असते तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असते आणि त्या मंगळसूत्रामध्ये मणी असतात, बरोबर आहे ना? तर त्याला आपण नेकलेस कन्सिडर करू, किंवा कोणताही हार जर असला, सोन्याचा हार असला, मण्यांचा हार जर असला, तर त्या हाराला म्हणतात नेकलेस. ओके, सो दीज रूट लुक्स लाईक अ बीड ऑफ नेकलेस. देन सेकंड पॉईंट, सो दीज बीडेड रूट आर कॉल्ड ॲज, या बीडेड रूटला काय म्हणतात? दीज बीडेड रूट्स आर कॉल्ड ॲज मोनेली फॉर्म रूट. या रूटला कोणते रूट म्हणतात? मग मोनेली फॉर्म रूट. अँड विच इज द एक्झाम्पल ऑफ दिस बीडेड रूट ऑर मोनेली फॉर्म रूट? इंडियन स्पिनॅच इज द एक्झाम्पल ऑफ मोनेली फॉर्म रूट. देन स्पिनॅचिया ओलेरॅसी इज द बॉटनिकल नेम ऑफ इंडियन स्पिनॅच. इन इंडियन स्पिनॅच मोनेली फॉर्म रूट्स आर प्रेझेंट. बघा आता तिसरा टाईप झाला आपला फॉर स्टोरेज ऑफ फूड मटेरियल, कोणाचा? ॲडव्हान्टेशियस रूटचा. तो म्हणजे कोणता? मोनेली फॉर्म रूट. काय म्हटलं आहे मोनेली फॉर्म रूटमध्ये? की दीज रूट्स आर सोलन ॲट रेग्युलर इंटरवल. बघा तुम्हाला डायग्राममध्ये दिसतात, कंटिन्यू ते सोलन झालेले नाही आहेत, इंटरवलमध्ये ते सोलन झालेले आहेत. म्हणजे असे टप्प्याटप्प्यानं, इंटरवल म्हणजे काय, ॲट रेग्युलर इंटरवल म्हणजे काय, असे टप्प्याटप्प्याने ते फुगीर झालेले आहेत, कंटिन्यू फुगीर झालेले नाही आहेत. दे लुक्स लाईक बीड ऑफ नेकलेस, नेकलेसच्या मण्यांसारखे दिसतात. जो हार असते त्या हाराच्या मण्यांसारखे ते दिसतात. दीज बीडेड रूट्स आर कॉल्ड ॲज मोनेली फॉर्म रूट. या बीडेड रूटला म्हणतात मोनेली फॉर्म रूट. अँड विच इज द एक्झाम्पल ऑफ मोनेली फॉर्म रूट? इंडियन स्पिनॅच. द बॉटनिकल नेम ऑफ इंडियन स्पिनॅच इज स्पिनॅचिया ओलेरॅसी. दिस इज द बॉटनिकल नेम ऑफ इंडियन स्पिनॅच. अँड द लास्ट मॉडिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर फूड स्टोरेज इज नोडुलोज रूट. नोडुलोज रूट म्हणजे काय? बघा आता हे असे लांब रूट निघतात आणि या लांब रूटच्या टीपवरती, आता ही या लॉंग रूटची काय आहे, ही टीप आहे, इथं असे हे नोडुल्ससारखे रूट तयार होतात. बघा हे अशा प्रकारचे, दे आर कॉल्ड ॲज द नोडुलोज रूट. त्या रूटला कोणते रूट म्हणतात? मग नोडुलोज. नोड्युल्स गाठ तयार होती, तर नोडुल्सची गाठ तयार होते त्याला म्हणतात नोडुलोज रूट. बघा आता इथे आपण नोडुलोज रूट काढून राहिलो, असे नोड्युल्स ॲट द टीप ऑफ दॅट लॉंग अँड स्लेंडर रूट्स. हे लॉंग आणि स्लेंडर म्हणजे काय, असे सरळ रूट जे असतात त्यांच्या अशा गाठा तयार होतात, यांना म्हणतात नोडुलोज रूट. कोणते रूट म्हणतात त्यांना? नोडुलोज रूट. बघा मग आता यांच्यामध्ये सुद्धा काय स्टोअर असते, तर यांच्यामध्ये पण फूड मटेरियल स्टोअर असते. काय स्टोअर असते? या सर्वांच्या आतमध्ये काय स्टोअर राहिलेलं असते? तर फूड मटेरियल. कारण की आपण म्हटलंच आहे ना की दिस इज द टाईप ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर स्टोरेज, अँड दिस इज द डायग्राम ऑफ नोडुलोज रूट. कशाची डायग्राम आहे ही? नोडुलोज रूटची डायग्राम आहे. बघा नोडुलोज रूट म्हणजे जे आपले हरभरा असेल किंवा तूर असेल किंवा सोयाबीन असेल, त्या रूटवर ज्या गाठी असतात त्या गाठी नाही, त्यांना नोडुलोज रूट म्हणत नाही. तुमच्या डोक्यात एक प्रश्न आला असेल की बा नोडुलोज रूट, नोड्यूल, रूट नोड्यूल, हरभरा उपटला की त्या हरभऱ्याच्या रूटवरती तुम्हाला गाठी दिसतात, त्यांना नोडुलोज रूट म्हणत नाही. त्या गाठीमध्ये नायट्रोजन असते, ते वेगळं असते, ते रूट वेगळं असते. आपल्या इथं नायट्रोजन नाही आहे. या रूटच्या गाठीमध्ये फूड मटेरियल साठवलेलं असते, तर नोडुलोज रूट हे अशा प्रकारचे निघतात. बघा मग आता पाहू याची इन्फॉर्मेशन काय आहे. दीज रूट्स आर फॉर्म
at the tip of long slender roots. Okay, then second point, the cluster of long slender root with nodules called as nodulose root. त्यांना कोणते रूट म्हणतात? मग नोडुलोज रूट. बघा आता काय इन्फॉर्मेशन सांगितली याच्यामध्ये, म्हणजे हे जे रूट आहेत दे आर दी लॉन्ग अँड स्लेंडर. लॉन्ग म्हणजे लांब आणि स्लेंडर म्हणजे गोलाकार, असे लांब गोलाकार रूट असतात. आणि त्यांची जे टीप आहे, हे यांची टीप म्हणजे काय, त्यांचं टोक. द टीप ऑफ दॅट लॉन्ग स्लेंडर रूट इज सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल अँड दॅट टाईप ऑफ सोलन रूट ऑर दॅट टाईप ऑफ नोड्यूल्स called as nodulose root. These roots are formed at the tip of long slender root. बघा कुठं तयार झाले ते, त्यांच्या टोकावरती तयार झाले. आणि का बरं ते सोलन असतात? ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल अँड द क्लस्टरने निघतात. बघा आता इथं गुच्छ निघाला असा लॉंग स्लेंडर रूटचा. द क्लस्टर ऑफ लॉंग स्लेंडर रूट विथ नोड्यूल्स. फक्त असं जर म्हटलं लॉंग स्लेंडर रूट, सो दिस इज नॉट द नोडुलोज रूट. याला नोडुलोज रूट म्हणत नाही, याला काय म्हणतात? लॉंग स्लेंडर रूट. सो कशाला म्हणतात मग नोडुलोज रूट? द लॉंग स्लेंडर रूट विथ नोड्यूल. जर लॉंग स्लेंडर रूटला जर नोड्यूल जर असला तर त्या प्रकारच्या रूटला म्हणतात नोडुलोज रूट. अँड द एक्झाम्पल ऑफ नोडुलोज रूट इज ॲरो. अँड द बॉटनिकल नेम इज Maranta root. It's a botanical name of arrow plant. Then second one is Aam haldi. The botanical name is Curcuma amada. Curcuma amada is the botanical name of Aam haldi. Bagada. हे अशा प्रकारचे आपले झाले पूर्ण हे चार टाईप्स कशाचे, ॲडव्हान्टेशियस रूटचे फॉर फूड स्टोरेज. सो लुक ॲट हियर, पूर्ण आपण हा जो डब्बा तयार केला आज, हा डब्बा कशाचा तयार केला, तर पूर्ण ॲडव्हान्टेशियस रूटचं मॉडिफिकेशन. आणि कशासाठी ते, तर ते केलेलं आहे फूड स्टोअर करण्यासाठी, फॉर स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. मस्तपैकी आपल्या बोर्डवरती चारीचे चारीही मॉडिफिकेशन बसलेले आहेत, ठीक आहे. पाहता एक वेळा आपण पूर्ण चार मॉडिफिकेशन्स रिपीट करू. तुम्हाला मी मुद्दाम चारीचे चारी मॉडिफिकेशन अशा स्वरूपात दिलेले आहेत की सिम्पल ट्युबरस रूट डायग्राम एक्सप्लेनेशन, फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट डायग्राम एक्सप्लेनेशन, मोनोलिफॉर्म रूटची डायग्राम एक्सप्लेनेशन, नोडुलोज रूटची डायग्राम त्याचं एक्सप्लेनेशन. ओके, बघा बोर्डचा यूज करणे आणि बोर्डचा कसा यूज करणे याच्यामध्ये ही स्किल असते. बोर्डचा यूज कसा करायचा त्याचा, त्यासाठी अशी स्पेशल स्किल लागते. आपण पहा बोर्डचा यूज कसा केला, कसा यूज केला की फॉर स्टोरेज. मग आपण म्हटलं द ॲडव्हान्टेशियस रूट ऑर फायबरस रूट आर सोलन ड्यू टू स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. ॲडव्हान्टेशियस रूट किंवा फायबरस रूट हे फुगीर असतात, कशामुळे, त्यांच्यामध्ये अन्न साठवलेलं असते म्हणून. पण ॲडव्हान्टेशियस रूटमध्ये आणि टॅपरूट याच्यामध्ये एक फरक आहे. कोणता? टॅपरूटही फूड स्टोअर करतात, ॲडव्हान्टेशियस रूटही फूड स्टोअर करतात, पण त्यांच्यामध्ये एक फरक आहे. टॅपरूटला हा डेफिनेट शेप असतो, कोनिकल, फ्युझिफॉर्म, नॅपीफॉर्म, आणि यांना डेफिनेट शेप नसतो. म्हणून आपण लिहिलं की दे हॅव नो डेफिनेट शेप. मग आपण हेडिंग टाकलं क्लासिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेशियस रूट फॉर स्टोरेज. ॲडव्हान्टेशियस रूट म्हणा किंवा फायबरस रूट म्हणा, यांचं क्लासिफिकेशन हे चार टाईपमध्ये झालेलं आहे. सिम्पल ट्युबरस रूट, फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट, मोनोलिफॉर्म रूट अँड नोडुलोज रूट. तर या चारही क्लासिफिकेशन, चारही टाईपच्या डायग्राम्स आणि त्यांचं डिस्क्रिप्शन तुमच्यासमोर आहे, ठीक आहे.
शिक्षकाला बोर्डाचा यूज कसा करायचा त्याची पण स्किल आवश्यक आहे. आणि आय नो की आपल्या अकॅडमीमधले जे सर्व शिक्षक आहेत ते सर्व शिक्षक आपापल्या परीनं एकदम बेस्ट आहेत, आपापल्या सब्जेक्टमध्ये एकदम बेस्ट आहेत. ठीक आहे, तर बघा मग आता याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तर सिम्पल ट्युबरस रूट आणि फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूटचा पहिला पॉईंट सेम. दुसरा पॉईंट की सिम्पल ट्युबरस रूट हे एकटेच निघतात नोटपासून, फॅसिक्युलेटेड ट्युबरस रूट हे काय निघतात असे गुच्छामध्ये निघतात. दे आर अराजेस इन अ क्लस्टर फ्रॉम द बेस ऑफ स्टेम. एक्झाम्पल स्वीट पोटॅटो, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये काय म्हणतो रताळ, त्याचं नाव आहे आयपोमिया बटाटा बॉटनिकल नेम. त्यानंतर याचं ॲस्पॅरॅगस दहालिया. मोनेली फॉर्म रूट, हे रूट काही पूर्णचे पूर्ण सोलन नसतात, दे सोलन ॲट रेग्युलर इंटरवल, असं टप्प्याटप्प्याने ते काय असतात सोलन असतात. आणि या जे रूट आहे, दीज रूट्स लुक लाईक अ बीड, सो दॅट्स वाय दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज द बीडेड रूट, त्यांना बीडेड रूट म्हणतात. आणि कशाचे बीड, तर बीड्स ऑफ नेकलेस. आणि एक्झाम्पल आहे याचं इंडियन स्पिनॅच, स्पिनॅचमध्ये तुम्हाला माहितीच आहे काय पालक. त्यानंतर स्पिनॅसिया ऑलेरिसी इज द बॉटनिकल नेम ऑफ इंडियन स्पिनॅच. अँड द लास्ट टाईप ऑफ ॲडव्हान्टेजियस रूट फॉर फूड स्टोरेज इज अ नोडुलोज रूट. तर नोडुलोज रूट कसे तयार होतात, की जे लॉंग स्लेंडर रूट आहे त्याच्या टीप, त्याची जी टीप आहे हे टीप सोलन असते ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. अँड द लॉंग स्लेंडर रूट विथ नोड्यूल्स कॉल्ड ॲज नोडुलोज रूट. अँड द एक्झाम्पल ऑफ नोडुलोज रूट इज ॲरो मॅरांटा रूट, देन आम हल्दी कुरकुमा ॲमॅडा. सो दिस इज ऑल अबाउट द क्लासिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेजियस रूट फॉर द फूड स्टोरेज. मी आधीच सांगितलं तुम्हाला की ॲडव्हान्टेजियस रूटचे हे तीन मेन क्लासिफिकेशन आहे, कोणते, फॉर फूड स्टोरेज, फॉर मेकॅनिकल सपोर्ट अँड फॉर स्पेशल फंक्शन. तर या तीन मॉडिफिकेशनपैकी आपण आज एक मॉडिफिकेशन पाहिलेलं आहे फॉर स्टोरेज, फॉर फूड स्टोरेज, फॉर मेकॅनिकल सपोर्ट. द मॉडिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेजियस रूट फॉर मेकॅनिकल सपोर्ट वी विल सी इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.